हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी। त्यासाठी मी इथे चिरून घेतलेली आहे। अर्धा किलो भेंडी आहे, 5 छोट्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं, 4-5 लसणीच्या पाकळ्या कापून घ्या किंवा ठेचून घ्या, तुम्हाला जसं आवडेल तसं। चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया। हे पहा, जिरे मोहरी तडतडली आहे, हिंग पण टाकलेला आहे। आता आपण कढीपत्ता टाकला, कढीपत्त्यानंतर लसूण टाकलेला आहे बारीक चिरलेला। आता आपण हिरवी मिरची टाकूया, छान परतूया, गॅस बारीक करा। हे पहा, हिरवी मिरची आणि लसूण आपला ब्राऊन झालेला आहे। आता आपण ह्याच्यात थोडीशी भेंडीपुरती हळद टाकूया, अर्धा चमचा हळद टाकून मिक्स करूया। लगेचच आपल्याला भेंडी ही टाकायची आहे। आता आपण मिक्स करूया। ही भाजी बारीक गॅसवरती शिजवायची आहे आपल्याला। ही पहा, परतली आहे। आता आपण चवीनुसार मीठ टाकूया। ही भाजी शिजल्यानंतर कमी होते, तर पहिलेच जास्त मीठ टाकू नका, नेहमीपेक्षा थोडंसं कमी मीठ टाका, कारण शिजल्यामुळे ही बारीक होते तर खारट पण होते बऱ्याच वेळा। आता आपण मीठ टाकलेलं आहे, आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि मग हिला शिजवून घ्यायची आहे आपल्याला। हे पहा, आता हिला बारीक गॅसवर आपण शिजवून घ्यायची आहे। तुम्ही झाकणही ठेवू शकता, मी पण इथे झाकण ठेवत आहे, भेंडी चिरलेलं झाकण आहे। 5 मिनिटं आपण ह्याला वाफ देऊया। 5 मिनिटे झाले, झाकण काढून बघूया आपण। पहा, भेंडी आपली मऊ होते। आणखीन 5 मिनिटं हिला आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया। हे पहा, 5 मिनिटं झालेली आहे, आपली भेंडीची भाजी शिजलेली आहे। हे पहा, छान ब्राऊन झाली आहे खालून, अशी थोडीशी ब्राऊन होऊन द्या। हे पहा, अशी खालून मी तुम्हाला जवळून दाखवते, अशी झाली ना की भेंडी खूप छान अशी थोडीशी क्रिस्पी लागते। तर भेंडी शिजल्यानंतर थोडासा 2-3 मिनटं गॅस मोठा करा, म्हणजे तुम्हाला तशी क्रिस्पी टेक्स्चर येईल। हे पहा, भेंडी एकदम मस्त मऊसूत शिजलेली आहे। आता आपण ही सर्व करूया। तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता। गॅस बंद करूया। ही पहा, आपली गरमागरम भेंडीची भाजी तयार आहे। तुम्ही ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता। रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा।